Hello, welcome to S Chemistry. I am your instructor Dr. Suhas Gowli, and today I will be discussing about the topic that which is entitled as the composter biodegradable kitchen waste to organic fertilizer. म्हणजेच द कंपोस्टर जे स्वयंपाकघरातील जैवविघटित कचरा ते सेंद्रिय खत हा जर्नी आपण ह्या लेक्चरमधून बघणार आहोत. तर आपण पहिले बघू व्हॉट इज मीन बाय कंपोस्ट. सो कंपोस्ट as a dictionary word, the dictionary meaning suggests that a decayed organic material used as a fertilizer for growing plants. जे पण विघटन होतात ऑर्गॅनिक मटेरियलचे सेंद्रिय पदार्थाचे ते आपण खतामध्ये सेंद्रिय खतामध्ये रूपांतर करतो आणि ते झाडांसाठी खत म्हणून झाडाच्या वाढीसाठी खत म्हणून उपयोग करतो. ही झाली त्याची डेफिनेशन. सो देर इज वन मोर डेफिनेशन इज देअर. सो कंपोस्टर इज अ मिक्सचर ऑफ इंग्रेडियंट यूज ॲज अ प्लांट फर्टिलायझर and improve soil's physicals, chemical and biological properties. So it is a commonly prepared by decomposing plants and food waste and recycling organic materials and manure. So the resulting mixture is rich in plant nutrients and beneficial organisms such as bacteria, protozoa, nematodes and fungi. कंपोस्टर हा एक असं मिक्सचर आहे, इन्ग्रेडियंटचं मिक्सचर आहे जे की प्लांटसाठी खत म्हणून उपयोग होतं आणि सॉईलची फिजिकल मातीची फिजिकल म्हणजे त्याची टेक्स्चर बदलतं, केमिकल त्याच्यामध्ये जे रासायनिक पदार्थाची केमिकलची डायव्हर्सिटी वाढते आणि बायोलॉजिकल प्रॉपर्टीसुद्धा मातीची वाढते. बायोलॉजिकली प्रॉपर्टी म्हणजेच त्याच्या जैवविविधता वाढते, त्याच्यामध्ये जे जैवविविध मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते वाढतात. सो दिस इज कॉमनली प्रिपेअर्ड बाय डिकम्पोजिंग प्लांट्स. सो दिस फर्टिलायझर प्रिपेअर्ड बाय डिकम्पोजिंग प्लांट्स, फूड वेस्ट ऑन रिसायकलिंग ऑर्गॅनिक मटेरियल अँड मॅन्युअर. सो मॅन्युअर म्हणजे इथे प्राण्यांची विष्ठा म्हणलेला आहे आणि रिसायकलिंग सेंद्रिय खत रिसायकल होतो किंवा आपले शेळे अन्न पदार्थ किंवा झाडाचा काही अवशेष ह्यांपासून ते बनवलं जातं. सो दिस रिझल्टिंग मिक्सचर इज अ रिच इन प्लांट न्यूट्रियंट्स. आणि हे जे खत आहे हे प्लांटच्या न्यूट्रियंटसाठी खूप खूप मुबलक असं न्यूट्रिशन मिळतं आणि त्याच्यातलं बेनिफिशियल ऑर्गॅनिझमसुद्धा मिळतात. ते ऑर्गॅनिझम्स म्हणजेच बुरशी, बॅक्टेरिया, प्रोटोझोआ, नोमॅटोड्स आणि फंगी. सो फंगी इथे म्हणजे बुरशी. आपण उजव्या साईडला इथे बघू शकतो राईट हँड साईड. सो दिस इज द ओपन टेक्स्चर ऑफ कंपोस्ट अँड दिस इज द डिफरन्स बिटवीन नॉर्मल सॉईल अँड द कंपोस्ट. सो दिस कंपोस्ट इज मेड अप ऑफ युजिंग द प्रॉपर मेथड अँड दिस इज द सॉईल. सर आपली जी माती आहे ती बनायला खडकांपासून 1000 वर्ष लागतात, पण आपण ही जी माती आहे सेंद्रिय माती जी म्हणतो आपण, ही जी सेंद्रिय खत जो बनतो ह्या ऑर्गॅनिक मटेरियलपासून ते 30 दिवसाच्या आत बनवू शकतो. सो अँड दिस इज मोर न्यूट्रिशियस टू द प्लांट ग्रोथ. सो हे त्याचे फायदे आहेत. तर आता आपण बघूया कुठल्या प्रकारे व्हॉट आर द टाइप्स ऑफ द कंपोस्टिंग. सो देर आर 2 टाइप्स ऑफ कंपोस्टिंग. वन इज एरोबिक रिस्पिरेशन, अनदर इज ॲनारोबिक रिस्पिरेशन. सो 2 प्रकार पडतात. वन इज एरोबिक रिस्पिरेशन, अनदर इज ॲनारोबिक रिस्पिरेशन. सो एरोबिक मीन्स ऑक्सिजन विच प्रोसेस रिक्वायर्ड ऑक्सिजन. सो वी विल सी द डेफिनेशन. एरोबिक कंपोस्टिंग टेक प्लेस इन द प्रेझेन्स ऑफ ॲम्पल ऑक्सिजन. सो पुरेशा प्रमाणात मुबलक प्रमाणात जर ऑक्सिजन असेल तर त्या ठिकाणी एरोबिक कंपोस्टिंग किंवा ती प्रोसेस होते. खत बनण्याची प्रोसेस जी आहे ती त्यासाठी ऑक्सिजनची गरज असते.
So in this process, aerobic microorganism breaks down organic matter and produce carbon dioxide, that is CO2, ammonia, water, heat and humus. So there is relatively stable organic end product. सो ही ज्या प्रोसेसमध्ये आहे तर काय काय आपल्याला साईड प्रोडक्ट मिळतात तर कार्बन डायऑक्साईड, अमोनिया, पाणी, तसेच उष्णता, हीट आणि ह्युमस. ह्युमस हे एक खताला म्हटलेलं आहे आणि हे ते पहिल्या ऑर्गॅनिकपेक्षा हे स्टेबल प्रोडक्ट आहे. याच्यानंतर त्याचं परत पुन्हा विघटन होत नाही आणि हे प्रोसेस होण्यासाठी टेम्परेचरची जी रेंज आहे ती 50 ते 70 डिग्री सेल्सिअसपर्यंत जाते. दूसरी आहे anaerobic respiration. Second is anaerobic respiration. So anaerobic respiration is that process which does not require oxygen. So oxygen गॅस त्याला लागत नाही. उदाहरणार्थ आपण बघू आपण दुसऱ्या प्रोसेसमध्ये. So in anaerobic composting, decomposition occurs where oxygen is absent or in the limited supply. So where oxygen is not ample and where that in that case decomposition take place, we call it anaerobic composting. So under this method, anaerobic microorganisms dominate and develop intermediate compounds including methane, organic acid, hydrogen sulfide and other substances. ह्याच्यामध्ये काय काय बनू शकतं तर मिथेन बनू शकतो, मिथेन गॅस बनू शकतो, ऑर्गॅनिक ॲसिड बनू शकतो, हायड्रोजन सल्फाईड बनू शकतो अँड अदर सबस्टन्सेस. सो हे जे बनवतात ॲनारोबिक कंपोस्टिंग हे सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझम बनवतात पण इन द अब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. सो यू विल गेट मिथेन ॲज अ गॅस. So this process generates the methane gas which is harmful to the nature and organic acids. ऑर्गॅनिक ॲसिडसुद्धा बनतात त्याच्यामध्ये आणि हायड्रोजन सल्फाईड विच इज स्मेली गॅस. सो हे सगळं साईड प्रोडक्ट बनत असतात आणि ते पर्यावरणासाठी धोकादायक आहे. सो एरोबिक रिस्पिरेशन इज एरोबिक कंपोस्टिंग इज बेटर दॅन ॲनारोबिक कंपोस्टिंग. So that's why we prefer this green method. Now we will see what are the compost maker. So compost maker is what is mean by compost maker? So which make the vegetable matter or manure into the compost. जे भाज्या आहेत, उरलेल्या भाज्या, जे अवशेष आणि जे मॅन्युअर आहे जसं शेणखत आहे ते पूर्ण खतामध्ये निर्माण करण्याचं काम जे करतात त्याला आपण कंपोस्ट मेकर म्हणतो. तर इथे कंपोस्ट व्हॉट आर द कंपोस्ट मेकर? सो ऑन द ॲमेझॉन और ऑनलाईन कमर्शियल ई-कॉमर्स वी कॅन गेट दिस टाईप ऑफ पॅक्स और इन द शॉप्स. सो दिस इज यूज ॲज अ compost maker. So the price of the compost maker is roughly 600 kilo, 300 kilo to 600 kilo depending on where you are buying. So this is the like culture, organism culture, microorganism culture we generally which contains beneficial bacteria, nematodes and fungi. So these are the types of the microorganism which is present in the compost maker. So this is the compost we use as a to speed up the compost process. आपण कॅटलाइज करतो किंवा फास्ट होण्यासाठी कंपोस्ट मेकर वापरतो. तर कंपोस्टर हे काय आहे, जसं आपल्या घरामध्ये मिक्सर असतं किंवा फ्रीज असतो तसंच हे कंपोस्ट मेकर आहे. सो कंपोस्ट व्हॉट इज द यूज ऑफ कंपोस्ट मेकर? सो टू मेक व्हेजिटेबल मॅटर और मॅन्युअर इन टू कंपोस्ट. सो हे जे आहे व्हेजिटेबल मॅटर ते पूर्ण कंपोस्टमध्ये निर्माण करण्याचं काम हे कंपोस्टर करत असतं. म्हणून आपण ह्यात जे डबे आहेत इथं हे वेगवेगळ्या प्रकारचे डबे जे दाखवलेले आहेत, बॉक्स, ड्रम्स, हे ड्रम्स, ब्लू ड्रम्स, हॉरिझॉन्टल ब्लॅक ड्रम्स. सो दिस आर द कंपोस्टर. तर कंपोस्टरमध्ये तुम्ही बघितलं असेल तर इथं साईडला असे स्मॉल होल्स आहेत. तर ते ह्याच्यासाठी ठेवलेले आहेत की ॲम्पल अमाऊंट ऑफ ऑक्सिजन त्यामध्ये गेलं पाहिजे आणि एरोबिक कंडिशनमध्ये कंपोस्ट बनला पाहिजे. तर अशा प्रकारे कंपोस्टरची डिझाईन्स आहेत. Now we will see what are the material that can be composted.
सो जैवविघटित कचरा काय काय आहे, तर याच्यामध्ये उरलेल्या भाज्या येतात किंवा शिळे अन्न येते, ॲग्रिकल्चर वेस्टमधलं काही पालापाचोळा असेल किंवा ऑफिशियल वेस्टमधलं काही पेपर्स असतील किंवा बॅकयार्डमधलं वेस्ट जे आहे ते मागच्या घराच्या मागच्या साईडला जे गवत वगैरे असतं ते सुद्धा आपण जैवविघटित कचरा हे आपण सगळं कंपोस्टमध्ये वापरू शकतो. So what are the categories of organic solid waste? So one is green, that is generally source of nitrogen. So pre and post consumer food waste, grass clipping, garden trimmings, fresh leaves, animal cases, butcher residues. So these are the green source of nitrogen. सो ह्याच्यामध्ये आपल्याला उरलेल्या पालापाचोळा असेल किंवा शिळे अन्न असेल हे सगळं ग्रीन सॉलिड वेस्टमध्ये येतं. आणि ब्राऊन सॉलिड वेस्टमध्ये काय येतं, ग्रीन सोर्स हे नायट्रोजन अँड रिच असतं आणि ब्राऊन सोर्स हे कार्बन रिच असतं. तर त्याच्यामध्ये काय येतं, वुडी मटेरियल जसं लाकडाचे अवशेष, तसेच भुसा जो असतो, वूड चिप्स, स्ट्रॉ, पाईन्स निडल्स किंवा कार्डबोर्ड पेपर, हे सगळं ब्राऊन सोर्स ऑफ मध्ये येतं. तर हे जे ब्राऊन ऑर्गॅनिक सॉलिड वेस्ट आहे हे रिच इन कार्बन सोर्स आहे आणि ग्रीन जे आहे ते नायट्रोजन रिच सोर्स आहे. सो दॅट इज द टू डिफरंट कॅटेगरीज यू कॅन think about the organic solid waste. Now we will see the compost life cycle. So compost life cycle इथं आपण बघू शकतो की first it has fruits and vegetables in the form of fruits and vegetables. After we eat leftover food and scrap, this is the organic material. हे तुमचं ऑर्गॅनिक सेंद्रिय फळ आहे. When you put these fruits in compost, you will get the ह्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक मटेरियल जेव्हा कंपोस्टमध्ये जातं तेव्हा ते कंपोस्टमध्ये फर्टिलायझरमध्ये रूपांतर होतं. सो वेन दिस इट गेट डिकम्पोजेस, विघटन होतं या कंपोस्टचं. सो यू कॅन मिक्स विथ सॉईल अँड इट सपोज टू द प्लांट ग्रोथ. आणि ह्या जेव्हा सेंद्रिय खत जेव्हा आपण झाडाच्या वाढीसाठी लावतो तर त्यामधून आपल्याला नवीन एक झाडाच्या ग्रोथसाठी हे खत म्हणून वापरू शकतो. सो दॅट्स हाऊ द कंपोस्ट लाईफ सायकल इज देअर. सो नाऊ वी विल सी द advantages of organic waste composting. So first advantage is environmental benefit. So what are the benefits? So which reduces greenhouse gas emissions, which is like as methane. If you put this organic waste on a dump site, so it can get catch fire because it generates the methane gas. मिथेन गॅस असल्यामुळं कचऱ्याच्या डेपोला जनरली खूप वेळा आग लागते आणि त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड जनरेट होत असतो आणि हे चुकीच्या पद्धतीने विघटन होत असते. सो दॅट हार्मफुल टू द एन्व्हायरमेंट. जेव्हा आपण हे ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्टमध्ये वापरतो तर हे पूर्ण वाचतं अँड इट इन्क्रीज द सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन अँड डिक्रीज द लँडफिल प्रेशर. सो लँडफिलमधलं जे वेस्ट आहे चाललेलं ते आता कमी होत जातं जेव्हा आपण सेंद्रिय खतामध्ये रूपांतर करतो तेव्हा. सो व्हॉट आर द सेकंड? सो सेकंड इज ॲग्रिकल्चर बेनिफिट. ॲग्रिकल्चर बेनिफिट मीन्स इट इम्प्रूव्ज द सॉईल हेल्थ, मातीची गुणवत्ता वाढवतो, रिड्युसेस केमिकल फर्टिलायझर डिपेंडन्सी अँड इन्क्रीजेस क्रॉप यील्ड्स. सो क्रॉप यील्ड म्हणजे काय, तर झाडांच्या पोषणासाठी गरजेचे असतात. सो केमिकल फर्टिलायझर म्हणजे डिपेंडन्सी वाढते. केमिकल फर्टिलायझरची जी आहे त्याच्यावरची डिपेंडन्सी कमी होते आणि आपण सेंद्रिय खताबद्दल सेंद्रिय खताचा वापर वाढवू शकतो. सो इन राईट हँड साईड यू कॅन सी दिस इज द डॅफ फर्टिलायझर अँड दिस इज ऑर्गॅनिक सबस्टन्स ऑर्गॅनिक फर्टिलायझर विच इज मेड फ्रॉम द aerobic composting. So this is the second benefit. So third is economic benefit. So economic benefit means from this you can create job creation will be there
अँड इट सेव्स द कॉस्ट. तुमचं कॉस्टसुद्धा कमी करतं आणि मुलांना किंवा लोकांना जॉब्स मिळतात. सो दिस इज द इकॉनॉमिकल बेनिफिट ऑफ द ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्टिंग. सो दीज आर द रेफरन्सेस. हे रेफरन्सेस आहे, हे तुम्ही फॉलो करू शकता. अँड थँक यू फॉर काइंड लिसनिंग. See you in next lecture. Till then, happy learning.